हो चालू करते. नमस् हॉटस्पॉट चालूच आहे. नाही नाही बंद झाला. मध्ये मध्ये बंद कसं झाला? मी तर चालूच ठेवलेला. काय माहिती. नमस्कार मंडळी, मी प्रीतिया कोकणची. प्रीतिया या चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वजण कसे आहात? स्वागत आहे सर्वांचं. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. बेल आयकॉन वर क्लिक करा. पटापट बेल आयकॉन वर क्लिक करा मंडळी. कुठून आहात आपण? कमेंट करून नक्की सांगा मला. लाईव्ह आता चालू झालंय. पटापट कमेंट करा. पटापट कमेंट करा मंडळी. हाय सागर दादा, नमस्कार, स्वागत आहे. सुनीता ताई हाय. हाय सुनीता ताई. लाईक डन. थँक्यू सुनीता ताई. सागर दादा हाय. क्लासेस. ए चष्मिश तूच आहेस, मला कळलंय तू चष्मिशच आहेस. बघा ओ सुनीता ताई, मला सगळे चष्मिश म्हणतात. चष्मा घातला का? यांच्या कमेंट वाचण्यासाठी मी चष्माच घालते बघा. आणि मला कसं लोक बोलतात सगळी. हा सागर दादा लय बोलतो मला चष्मिश चष्मिश. गट्टी. सागर दादा आज तुका पिठी भात नाही. आज मी पिठी भात बनवते. पटापटा लागेल. एक मिनिट ना. लेन्स डर्टी झाली. लेन्स माझी किती खराब झालेली बघा. हा व्हेरी नाईस, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. पटापट कमेंट करा सर्वांनी. सागर दादा म्हणतात लाईक डन. थँक्यू सागर दादा. सुनीता ताई, आपल्याकडे 4 डोळे आहेत, लोकांकडे तर 2च डोळे आहेत. म्हणूनच मला सगळी चष्मिश बोलतात. हा सागर दादा जास्त बोलतो मला चष्मिश चष्मिश. हाय चष्मिश. काय दिवस आले चष्मिश बोलायचे. मला खायची पिठी भात. देणारच नाही तुम्हाला. चष्मिश म्हणतो सारखा सारखा. डाळ भात लोणचं, पिठी भात नाही देणार तुला. डाळ भातच लोणचं खा. सागर दादा एवढ्यात जेवला असेल है ना? कमेंट करा सर्वांनी लवकरात लवकर. चॅनलला जॉईन व्हा. 10 लाईक प्लीज. नाही बोलणार बॉस. हा ठीक आहे, मग आता तुला मी पिठी भात देणार. ओके सुनीता ताई, आता सागर दादाला पिठी भात देणार. कोकणातला पिठी, कुळदाची पिठी आणि भात. आणि जर सोबत बटाट्याची कापं असतील तर आ हा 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 नाईस. किती भारी कॉम्बिनेशनच भारी आहे. पिठी भात आणि काय म्हणतात ते काप. आ हा हा एक्स्ट्रीमली लेवल. सुनीता ताई म्हणता बोल रे दादा. प्रीतिया ताई आता असंच मजाक करते. सुनीता ताई म्हणतायत होय रे. सागर दादा मजाक करतो हा. पण सागर दादा बघ पिठी भात हवा म्हणाल ना. आता मला चष्मिश बोलणार नाही. पिठी भात खाऊन झाल्यावर परत म्हणणार थँक्यू चष्मिश. अभिषेक दादा म्हणतायत कोकणात कुठं राहता? हाय अभिषेक दादा, मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात? कोकणातले आहात का? खूप खूप स्वागत आहे अभिषेक दादा. मी कोकणातली आहे आणि माझ्या चॅनलवर कोकणातले कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्राबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. सध्या मी लाईव्ह हे जम्मूवरून घेते. तर इकडे असते मी, त्यामुळे इकडचे पण टुरिस्ट प्लेस तुम्हाला पाहायला मिळतील. तर नक्की माझ्या चॅनलला जॉईन व्हा. हो लांजा. अरे वा, लांजावरून काय तुम्ही? मग कोकणकरच तुम्ही की हो अभिषेक दादा. मग तुम्ही कोकणातलेच की हो.
तुमच्याकडे मालवणी भाषा बोलत असतील ना अभिषेक दादा? तुमच्याकडे मालवणी भाषा बोलतात का? नाही ना, त्या साईडला मला वाटतं मराठी भाषाच बोलत असतील. अभिषेक दादा म्हणतात बोलतात का? हे श्रीकृष्ण दादा म्हणताय बोल ग माझे लाडके ताई. नमस्कार श्रीकृष्ण दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती या चॅनल मध्ये. खूप दिवसांनी आला दादा लाईव्हला. श्रीकृष्ण दादा, सागर दादा अजून नाही दिलं प्रीती भात, पिटी भात चष्मीश. अजून तयारच करायचं आहे बघ, लसूण सोलते. थोडी बोलतात, ओके थोडी बोलतात का? तुम्हाला येते का अभिषेक दादा मालवणी भाषा? नक्की आम्हाला सपोर्ट करा तुम्ही, आम्ही पण कोकणातलेच आहोत, आम्हाला नक्की सपोर्ट करा. बाय ताई, आता स्वयंपाक करते. हो सुनीता ताई, बाय बाय. मी पण स्वयंपाक करतच बोलते कारण आज उशीर झाला, 2 वाजले. तरी इकडे आमची चूल पेटली नाही अजून, कामच संपत नाही. आणि पोरं घरात असतील ना तर अजिबातच कामं संपत नाही, नुसतं त्यांच्या पाठून धावा धावा धावा. अभ्यास करा रे, अभ्यास करा रे, अभ्यास करा रे, हेच सांगत राहावं लागतं. अभिषेक दादा म्हणतात फुल सपोर्ट. थँक्यू अभिषेक दादा. रोज माझं लाईव्ह असतं, लाईव्हला पण येत जावा. कोकणातली माणसं बहुतेक माझ्या लाईव्हला खूप जोडली आहे, कोकणातली. श्रीकृष्ण दादा अजून खेड्यावर आहेत लाडके ताई, जेवण नाही अजून. ओके, आमचं तर अजून जेवणच नाहीये. श्रीकृष्ण दादा काय करणार? स्वामी माऊली, हाय काकी, श्री स्वामी समर्थ. हाय बाळा, हाय श्री स्वामी समर्थ. कुठून हायस तू? श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं सर्वांचं कोकणची प्रीती या चॅनल मध्ये. खूप खूप स्वागत आहे. लायटर कुठे ठेवला भावा? हा, श्रीकृष्ण दादा म्हणताय लाईक केलं, बाय. श्रीकृष्ण दादा जाताय कशाला, बोला की हो. स्वामी माऊली म्हणतायत जिल्हा माझा रत्नागिरी, तालुका माझा चिपळूण, कोकण माझं गाव. श्री स्वामी समर्थाच्या आशीर्वादाने अखिल पांचाळ माझं नाव, हीच माझी खरी ओळख, आम्ही कोकणकर. जय कोकणकर. अखिल दादा खूप खूप स्वागत आहे कोकणची प्रीती या चॅनलमध्ये. खूप खूप बरं वाटलं, कोकणातली माणसं जोडतायत आपल्या चॅनलला, लय भारी. थँक्यू स्वामी माऊली, अखिल दादा. चॅनलला नक्की जॉईन व्हा, रोज लाईव्ह असतं. मराठी माणसाला तुम्ही नक्की सपोर्ट करा. आणि आपण कोकणातलेच आहोत, आपला कोकण पुढेपर्यंत गेलो होयो, जाऊ होयो, है ना. माझ्या मिस्टरांचं हे आहे काय ते आजोळ, हे चिपळूण आहे. चिपळूण मधलं तीव्र गाव हे त्यांचं आजोळ आहे, त्यामुळे मला चिपळूण पण खूप आवडतो. अखिल दादा मला चिपळूण खूप आवडतं, म्हणजे पावसात त्याचं रूप काय हा भारीच असतो. म्हणजे कोकण कुठलं पण असू दे, कुठेही असू दे, त्यातला जिल्हा लय भारी. TN दादा म्हणते तुम्ही कुठून आहेत? आधी अंकुश दादांचा मेसेज आलाय. TN बाई दादा म्हणतायत हाय. हाय TN, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. अंकुश दादा म्हणताय हाय ताई, नमस्कार. नमस्कार अंकुश दादा, खूप खूप स्वागत आहे. TN म्हणतात तुम्ही कुठून आहात? मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. सागर दादा म्हणते व्हिडिओ लाईक डन तुझ्या मोठ्या व्हिडिओला. थँक्यू सागर दादा, खूप खूप थँक्यू. सर्वांनी माझे व्हिडिओ नक्की पहा, लॉंग व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलला जाऊन. दीपक दादा म्हणतायत नमस्कार दीपक दादा, कुठे आहे कुडाळची मॅडम? जम्मूला आहे कुडाळची मॅडम, जम्मूला जेवण बनवते, पिठी आणि भात. कोकणातला पिठी आणि भात बनवते. माका पिठी आणि भात लय आवडतं. कोकणातल्या लोकांना कुळदाची पिठी आणि भात अप्रतिम आवडतोय. अभिषेक दादा म्हणते यवा कोकण आपलोच असा. नक्की दादा, कोकण यवा आपलं कोकण आपलोच असा. आम्ही आता मे महिन्यात येतो आंबे खाऊन. स्वामी माऊली म्हणतायत काकी तुम्ही कुठून आहात? मी कोकणातली आहे स्वामी.
तुम्ही कुठले आहात? श्रीकृष्ण दादा म्हणतायत ताई अजून ड्युटीवर आहे, रूमवर निघायचे आता. ओके, ड्युटीवर आहात का? ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. दीपक दादा म्हणतायत जम्मूवरून आताच आलो आम्ही, पण टीट पोस्टिंग होतो तिकडे. टीडी पोस्टिंग होतात का? ओके ओके, मस्त मस्त. स्वामी टीएन म्हणतायत कोल्हापूर. अरे वा, कोल्हापूरचं माणसं आमच्या लाईव्हला आले आहे. वा वा वा. तांबड्यात पांढरा रस्सा खायचा की नाही हो टीएन दादा? पांढरा तांबडा रस्सा खायचा की नाही? दीपक दादा म्हणतायत जम्मू. ओके ओके, वाचले. स्वामी दादा म्हणतायत मी सावर्डेतून आहे. सावर्डे. ओके ओके, वा वा वा, मस्त मस्त, खूप छान स्वामी दादा. खरंच खूप छान. मेसेज केल्याबद्दल, कमेंट केल्याबद्दल. ना चॅनलला नक्की जॉईन व्हा आणि लाईव्हला जॉईन होता येईल तुम्हाला जर बेल आयकॉनवर क्लिक केलात तर. आणि कोकणातले छान छान व्हिडिओज पण आहेत ना माझ्याकडे, माझ्या चॅनलवर. टीएन हसतायत. हाय टीएन, हसतोय का रे बाबा? कायकू हस राहिले रे तू? दीपक कुडाळ जवळ आहे ना सावर्डे? कुडाळला कुठे सावर्डे आहे? टीएन म्हणतात लाईक डन अँड सबस्क्राईब. स्वामी दादा हे कुडाळला सावर्डे कुडाळला आहे का? अभिषेक दादा घाटाच्या पलीकडे लोक म्हणजे कोल्हापूर. येस, घाटाच्या पलीकडचे लोक म्हणजे कोल्हापूर आहे ना. खूप छान. पिठी भात कोणाला आवडतो नक्की मला कमेंट करून सांगा. पिठी भात कोणाला आवडतो? तुम्ही म्हणाल एवढ्या गरमीची दुपारची पिठी, पण इकडे थंडी आहे. काकी कांदवडला माझी मावशी आहे. ओके, कांदवड. ओके, चिपळूणच्या मागे सावर्डे. तेच ना, कोकणात कुठे आहे सावर्डे? मी तर ऐकलंच नाही. सावरवाडी आहे, गाव आहे सावरवाडी. सावर्डे नाहीये कोकणात. हे चिपळूणला आहे असं म्हणताय दादा. चिपळूणच्या मागे सावर्डे. ओके, खूप छान. असं पटापट कमेंट करा. टीएन दादा म्हणताय लाईक अँड सबस्क्राईब डन. थँक्यू सो मच. अभिषेक दादा आमची आजी घावणे मस्त करते. वाव. घावणे आणि चहा, कोरा चहा किंवा दुधाचाही चालेल, पण अप्रतिम घावणे आणि चाय. आणि तो पण म्हणजे भिड्यावरसून काढल्या घावना खाणं हे म्हणजे कुठलं सगळ्यात भारी सुख आहे है ना. मला तर गरमागरम घावना आणि चहा, बस हेच माझं होतं आम्हाला. आणि कोकणातल्या माणसांना ना म्हणजे सकाळची भाजीच पाहिजे असं काही नसतं, काय पण चालतं. चहा जरी दिलात तरी त्यातून खायला तयार आहेत. अभिषेक दादा म्हणते या मग खायला. नक्की दादा, नक्की येऊ. बघू कधी यायचा योग मिळतोय तो है ना. कधी योग येतोय तो बघते. आता तुम्ही या आमच्याकडे पिठी भात खायला. पिठी भात खायला या. तुम्ही म्हणणार काय ही ताई बोलून बोलून पिठी भातच खायला बोलवते है ना, असं म्हणणार ना. पण आमच्यासाठी पण ही पिठी इकडे मिळताना, जम्मू मध्ये भेटताना खूप मुश्किल आहे. मी येताना 1-2 पॉकेट घेऊन येते पिठीची. म्हणजे जर एखाद्या वेळी मला ना भाजलेला मासा आणि पिठी खूप आवडतो. अभिषेक दादा म्हणतात मेसेज करा कधी येणार तेव्हा. नक्की नक्की. स्वामी माऊली म्हणतात फक्त चहा आणि घावणे बस, म्हणजे सगळ्यात भारी सुख आहे हे दादा. म्हणजे आताच्या मुलांना हे असलं सुख नाही माहिती है ना. म्हणजे आताचे जे मुलं आहेत जेनझी मधली, त्या मुलांना हे सुख काहीच माहिती नाही. टीएन म्हणतात नॉनव्हेज खायला बोलवा ना. ओके, बोलवेन नक्की बोलवेन. मला चांगलं येतो नॉनव्हेज बनवता, खूप छान येतं मला नॉनव्हेज बनवता. आणि मला पण खूप आवडतं. काकी शिगम्याला येणार का? नाही रे स्वामी, एक प्रॉब्लेम आहे. म्हणजे 2ला शिगमा आहे, 3ला एक्झाम सुरू आहेत, त्या पण फायनल. आणि CBSE बोर्ड असल्यामुळे लवकर एक्झाम असतात आणि बाकीच्या एक्झाम असतात त्या एप्रिलमध्ये वगैरे असतात. त्यामुळे कधीच यायला शिगम्याला भेटत नाही आम्हाला. काय करणार,
नाही तर कोकणात शिगमा म्हणजे काय म्हणतात ते, आ हा हा हा. अविराज डोईफोडे म्हणतायत आम्ही आहोत सातारकर. हाय अविराज दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. सातारकर तुम्ही आमच्या लाईव्हला आलात, खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी आलात लाईव्हला, येत नाही हल्ली तुम्ही लाईव्हला. अविराज दादा येतच नाही हल्ली. टीएन म्हणतोय तुम्ही काय करता, तुम्ही जॉबला आहे का? नाही रे बाळा, आम्ही जॉबला नाही आहे, कारण मुलं लहान आहेत. एक LKG ला आहे, एक 3rd क्लासमध्ये आहे. मग त्यांना असं सोडून मला जॉब करणं एवढ्यात जमत नाहीये. तेवढी माझी मानसिक स्थिती नाहीये की मी दुसऱ्यांवर ठेवून मी जॉब करेन. आणि माझे मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे मी त्यांच्यासोबतच असते जास्त करून. सो आम्ही म्हणतायत पालखी कधी आहे तुमच्याकडे? पालखी आमच्याकडे कोकणातल्या कुडाळच्या पट्ट्यात, म्हणजे सिंधुदुर्गामध्ये पालखी येत नाही. वैभववाडीपासून ना बाकीच्या पट्ट्यांमध्ये पालखी वगैरे येते. म्हणजे माझी बहीण वैभववाडीची आहे, तर तिथं पालखी वगैरे येते. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा चॅनलला. कोणी कोणी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. अभिषेक धनवंते मी लांजामधील आहे, पण कॉलेजसाठी कोल्हापूर जिल्ह्यात आहे, शिवाजी युनिव्हर्सिटी. वा वा वा, खूप छान. कोणत्या साईडला आहात तुम्ही? अभिषेक दादा तू कोणत्या साईडला आहेस, म्हणजे काय कॉलेजमध्ये कोणतं साईड घेतली आहे? अरविंद दादा म्हणतायत हाय ताई. हाय अरविंद दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काय करताय, जेवलात का? अनुज दादा म्हणतायत मेसेज त्यांचा डिलीट आहे, पण काय होता बघूया. फालतू रे तू, फालतू माणूस रे, तुझं नावच फालतू आहे. अभिषेक दादा म्हणताय हो हा मोठा जॉब आहे. खरंच खरंच खूप मोठा जॉब आहे हा. म्हणजे भल्या भल्यांना काय म्हणतात तो झेपत नाही. भल्या भल्यांना झेपणार नाही असा हा जॉब आहे. पूजा दीदी हाय दी, कैसे हो? पूजा दीदी मैं अच्छी हूँ, आप कैसे हो बताना. कोदाची पिटी. आज शनिवार आहे, उपवास आहे का? नाही हो दादा, अरविंद दादा शनिवारचा उपवास नाही, सोमवारचा ठेवते मी. पूजा दीदी बोलते लाईक डन. थँक्यू पूजा दीदी. टीएन म्हणते ओके, मला वाटलं तुम्ही जॉबला आहे. मला सगळेजण तेच विचारतात जॉबला आहेत का, पण नाही यार, करेन जॉबही करेन. मला जॉब नाही, मला बिझनेस करण्यात इंटरेस्ट आहे. तर बघू ते स्वप्न कधी पूर्ण होत आहे. काही छोटा का असे ना, पण मला बिझनेस मध्ये उतरायचं आहे. अभिषेक दादा म्हणतायत आमच्याकडे आहे पालखी. ओके, तुम्ही त्या साईडला आहात ना, लांजा, वैभववाडी, सॉरी राजापूर, चिपळूण या साईडला हमखास पालखी येते. माझ्या बहिणीकडे पण वैभववाडची आहे, तिच्याकडे पण पालखी येते. अभिराज दादा म्हणते शनिवार आहे का उपवास? नाही दादा. अभिषेक दादा म्हणते MBA. ओ माय गॉड, MBA ला आहेस तू? ओके. मला पण करायचं होतं MBA, पण नाही जमलं तेव्हा. म्हणजे अशी परिस्थिती पण नाही की पैशाने की एवढं करू शकतो आपण. त्यामुळे लास्ट इयरला. वा वा वा, खूप छान. कोणत्या विषयामध्ये करतेस MBA? फायनान्स, मार्केटिंग मध्ये की HR मध्ये? अभिषेक दादा म्हणते लास्ट इयर. अभिषेक दादा हसताय. स्वामी माऊली म्हणते काकी काजू खाल्ल्यात काय? आता नाही यार, इकडे आम्ही मी सांगते काय, आम्ही जम्मूला असतो त्यामुळे भेटतच नाही काही. आता घरी काजू असतील, फणस लागले असतील, ते छोटे छोटे कुरे असतात त्याची भाजी खात असतील. तुमचं एज्युकेशन काय झालंय? माझं एज्युकेशन बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडी हे झालंय, BMS. स्वामी माऊली म्हणतात काकी आता कुठे असता? आम्ही जम्मूला असतो. हाय टीएन. इकडे पेटी ढवळायला लागती. अभिषेक दादा म्हणते मार्केटिंग. ओके, मार्केटिंग मध्ये मी माझ्या ग्रॅज्युएशन मध्ये BMS मध्ये मी फायनान्स हा विषय घेतलेला, पण प्रोजेक्ट मी मार्केटिंग मधूनच केलेला. मजा येते यार प्रोजेक्ट करताना, है ना?
मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. स्वामी दादा म्हणताय सर्वांनी छान कमेंट करा. काकींना समजून घ्या, तुमच्यासाठी खास लाईव्ह मध्ये येतात त्या काकी. आपलं सपोर्ट करणं गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ. थँक्यू स्वामी माऊली. खरंच म्हणजे तुमच्यासारखी सगळीच माणसं नसतात, थोडकीच असतात जी जेन्युअन चांगले मेसेज करतात. नाहीतर म्हणतात ना, कचरा वाऱ्याबरोबर, वारा एक छान झुळूक असते, त्याच्याबरोबर कचरा तर येणारच ना. तर कचरा आपण ह्या माणसांना आपण कचरा समजू आणि पुढे चलू. स्वामी माऊली म्हणतायत काकी मी आता पुण्यामध्ये राहतो, पिंपरी चिंचवड मध्ये. वा वा वा, म्हणजे याच्या एज्युकेशन साठी राहतो का? छान. टीएन हसतोय. टीएन क्यों हंस रहा है भाई, तू क्यों हंस रहा है? सरसुखाची श्रावणी किनार. कचऱ्याचा विचार नाही करायचा. येस, कचऱ्याचा विचार आपण नाही करायचा, इग्नोर करायचा अशांना, है ना. इग्नोर इज बेस्ट. इग्नोर करणं खूप महत्वाचं आहे, नाहीतर आपण पुढे जाऊ शकणार नाही. स्वामी दादा म्हणतायत जॉबला टाटा मोटर्स मध्ये मी जॉब करू, वारकरी क्लास चालू आहे माझं. जॉब करून वारकरी क्लास म्हणजे काय शिकवता दादा वारकरी क्लास मध्ये? स्वामी दादा म्हणतायत भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, आजही माझी संस्कृती टिकून आहे या विठू माऊलीमुळे. रामकृष्ण हरी. आणि दादा हे तुम्ही तुमच्या म्हणजे क्लासमध्ये मुलांना शिकवत असाल ना, तर खरंच यार गरज आहे या गोष्टींची. विना भक्ती विना पक्वात वादन. वा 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 वा, पक्वात वादन शिकवता. वा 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 वा, लय भारी. आमच्या घरातही ना सगळे म्हणजे असं सगळे इच्छुक आहेत. माझ्या मिस्टर पण वाजवतात, पण त्यांनी एक्झाम नाही दिली आहे, पण वाजवतात, ते खूप छान वाजवतात. अभिषेक दादा खूप वाईट बोला तर एकच लिंबू फिरव. लिंबू फिरव है ना. फिरव काय रे, नारळ आणि लिंबू तुझ्यावर. पटकन कमेंट वाईट करू नको, चांगले कमेंट कर. स्वामी ओली काकी माझे वारकरी क्लासेस चालू आहेत, मी पक्वास शिकतोय. ओके, तुम्ही शिकताय का? वा वा वा. माझ्या घरी पण म्हणजे माझे छोटे छोटे दीर आहेत ना, तेही शिकतायत. खूप छान यार, याची गरज आहे लोकांना आता, संगीताची शिक्षणाची गरज आहे. टीएन म्हणतात स्वामी म्हणतात माझं एज 24 आहे. ओके, 24 आहे का? वा वा वा, कर कर, चांगलं शिक. ओके. टीएन म्हणतायत तुम्ही सध्या काश्मीरला आहे? हो हो, जम्मूला आहो, जम्मू. अभिषेक दादा म्हणतायत नाही. अभिषेक दादा ताईला वाईट कमेंट नाही. कुशल भाटकर, हाय कुशल दादा. आता मी चष्मा चोरणार. ओके, चोर. मग मी तुला चोर म्हणणार. बिग बॉस मध्ये नाही सगळं चोरतायत. अभिषेक दादा म्हणतायत माझं 22. ओके, खूप सगळे लहान आहात लेकरं. सगळे लहान लेकरं आहात तुम्ही. टीएन म्हणते ओके. अभिषेक म्हणते माझं 22 एज. ओके, छान. टीएन हसतोय. कुशल दादा टोळी फुटली. येस, टोळी फुटली. आणि मी काहीतरी ती टोळीतून गेली. टोळी फुटली. मंडळी पटापटा कमेंट करा. आता 8वी आणि 9वी एक्झाम आहे. ओके तुझी. वा वा वा. मग वाजवतोस का तू अजून, म्हणजे असं भजनाला वगैरे वाजवतोस का?
नवी एक्झाम पंडितकडे होते. वा वा वा, खरंच यार खूप चांगलं करतोयस. म्हणजे शिक्षणाबरोबर ही याची पण गरज आहे. खूप छान. बेस्ट ऑफ लक तुला तुझ्या एक्झामसाठी. पीटीचा असा ना खमंग वास येतोय. वाव, 150 बोल येतात. वा वा. धा दिन दिन दा, धा दिन दिन दा. मला पण ना संगीताची खूप आवड आहे, पण काय करणार, आम्हाला म्हणजे मला गायन आवडतं, गायन. सुंदर से ध्यान उभे विठेवारी, सुंदर से ध्यान उभे विठेवारी, करकटेवारी ठेवोनिया, सुंदर से ध्यान. स्वामी सनंदी कलंदर पटापटा लाईक डन. थँक्यू सनंदी दादा, थँक्यू सो मच. स्वागत आहे तुमचं, खूप खूप स्वागत आहे सोनंदी दादा, खूप खूप स्वागत आहे. ऑफिसला आहात का सनंदी दादा? आम्ही फक्त कांसेन. टीएन क्या हुआ टीएन भाई, तुम्हाला क्या हुआ यार? या बटाटीला असं काय झालंय? कुठली कलर आली? राहुल चव्हाण, हाय ताई. हाय राहुल दादा, नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी लाईव्हला आलात. स्वामी दादा म्हणतायत काकी मी 5वीला असताना तुळशी माळ घातली आहे. वा वा वा, लय भारी, खूप छान दादा, खूप छान. खरंच यार, म्हणजे आपल्याला ना या गोष्टींची ना म्हणजे आवड निर्माण व्हायला पाहिजे. प्लीज लाईक करा चॅनलला पटापटा, आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला जॉईन व्हा. बोल. राहुल दादा म्हणतात हो मी सुट्टीला गेलो होतो घरी, मला तुम्ही 8वीत ठेवले अजून पण. हो राहुल दादा, मी माझ्या लाईव्हला मी खरं सांगते राहुल दादा, माझ्या लाईव्हला जे जे येतात ना, म्हणजे जर प्रेमाने एखादा माणूस बोलत असेल ना तर मी नक्की त्यांना लक्षात ठेवते, नाही विसरत माणसांना. परी एक काम कर, याच्यातनं तिकडच्या तांदळातनं 3 हे घेऊन मी थोडं. काकी आपल्या कोकणात ते नॉनव्हेज किती असतं? खूप असतं नॉनव्हेज. कोकणातली लोक नॉनव्हेज खूप खातात. सनंदी दादा म्हणते आज सुट्टी, उपवास, रोजा आहे, तुम्ही काय बनवत आहात? आज सुट्टी कुठे आहे? आम्हाला तर सुट्टीच नाही दादा, नो सुट्टी, सुट्टीच नाही आम्हाला. हमें कोई छुट्टी नहीं देता, हमें कोई काम नहीं करने के लिए बोलता, सिर्फ खाना पकाओ, खाना परोसो. काय झालं खुशी?
तुम्ही काय बनवा? मी पिट्टी आणि भात बनवते आणि बटाट्याची काप. स्वामी दादा ते मला नाही समजत. खूप असतं दादा, म्हणजे प्रत्येकाचं हे वेगळं आहे, कल्चर वेगळं आहे. म्हणजे आता कोल्हापुरात बघाल तर तिथं पण चालतंय. परत आमच्या कोकणात बघाल तरी तिकडे तेच आहे. श्रीकांत दादा म्हणतायत हाय. हाय श्रीकांत दादा, नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? तुम्ही फक्त हाय हायच मेसेज करता श्रीकांत दादा, लाईव्हला आल्यावर बोलतच नाही. कसे आहात? खूप दिवसांनी आलात तुम्ही. राहुल दादा म्हणतात स्वयंपाक खूप उशिरांनी बनवताय ताई आज. राहुल दादा, असा प्रॉब्लेम आहे की मिस्टरच उशिरा येतात, त्यामुळे मला असं गरम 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 जेवण बरं वाटतं, आणि उशिरा केलं की ते थंड होतं. काय फायदा ना गरम, एवढं मेहनतीने करायचं आणि थंड खायचं. म्हणून मी जरा उशिरा करते. मुलं कसं स्कूलला जात असतात, त्यामुळे त्यांचा टायमिंग 1:30, 2:03, ह्यांचा 3:30, मग आम्ही उशिराच बनवतो. गॉडफादर म्हणतात हाय. मासे खूप खातात? हो, कोकणात मासे खूप खातात सर्वजण. प्लीज सर पटापटा सर्वांनी लाईक करा चॅनलला. गॉडफादर, आम्हाला फक्त पापलेट आणि बांगडा माहीत आहे, यांना सगळी नावं माहिती आहेत. सांगा मावशी. पापलेट, सुरमई, बांगडा आणि कोलंबी, त्यानंतर कुबे, अजून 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 काय, काय ती तारली, वागळा वागळा, आणि अजून काय, खेकडा, राणे, कोकरे. स्वामी दादा म्हणतायत काकी पिल्लूला दाखवा ना. मुलांना नाही लाईव्ह मध्ये दाखवू शकत, कारण मग स्ट्राईक येतो, त्यामुळे. काकी, मासे म्हणजे काय? फिश. फिश, मासे म्हणजे फिश. खात नाही ना, त्यामुळे त्याला माहिती नाही बिचाऱ्याला. मैं तो शायर हूँ, तू मेरी शायरी, मैं तो शायर हूँ, तू मेरी शायरी. गॉडफादर फिश म्हणतात, फिश. आमच्याकडे आम्हाला ते पण नाही भेटत. तुम्ही किती लकी आहात माणसं, ज्यांना म्हणजे सगळं जे आपलं खाद्य आहे ते सगळं मिळते. आम्हाला इथं तेच पण नाही मिळत. येस स्वामी, येस. बाई, सगळं धडधड धडधड पडतंय, हातच नाही. हो स्वामी, त्यालाच म्हणतात फिश. बघ, मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, ती वाली फिश. प्लीज प्लीज पटापट कमेंट करा, चॅनलला जॉईन व्हा. पटापट कमेंट करा. आमच्या नशिबात तर ते पण नाही, म्हणून हे बघा, हे फिश म्हणून खातो आम्ही, बटाट्याची काप. आम्ही गावी वर्षातून 2-3 वेळाच मांसाहारी खायचो. तेव्हापासून मुंबईला आलो, जेव्हापासून हप्त्यात 2 वेळा चिकन बिर्याणी असतेच. बापरे, आम्ही एवढं पण नाही नॉनव्हेज खातात. म्हणजे गावी गेलो तर मासे असतात दर मंगळवारचे वगैरे, कारण तेव्हा तिकडचा बाजार असतो मंगळवारचा. सो त्यावेळी तिथं मासे असतात. पण इकडे आम्ही जम्मूला आठवड्यातनं एकदाच नॉनव्हेज खातो, आणि बाकीच्या वाराला अंडी खातो. रात्री अभ्यास करू नको, आता कर. संध्याकाळी अभ्यास नको करू, आता कर. काय आलं का काय लागला काळा? काकी जम्मू कुठे आलं? अरे बापरे, जम्मू माहिती नाही तुला? जम्मू काश्मीर. गजानन दादा म्हणतायत तुम्ही लोक जिवंत खाता. ओके, लाईक डन. जीव खाता. ओके, लाईक डन. 11 नंबरला.
आता दादा मला सांगा, जो सिंह प्राणी खातो त्याला तुम्ही काय म्हणाल? तो तर जंगलाचा राजा आहे ना, खातोच ना. तसंच आहे. आता आमच्या आजा पंजाने आम्हाला ते खायला शिकवलंय, त्यामुळे आम्ही खातो. आमच्या घरातली खातात. आमच्या घरातलीच जर खात नसतील तर आम्ही पण नाही खाल्लं असतं. तसं तुमचं आहे. तुमच्या जर घरातली खात असतील तर तुम्हीही खायला शिकलं असतं. गजानन दादा स्वामी दादा म्हणते, अरे बापरे, तिकडे आहेत का काकी? हो स्वामी, आम्ही तिकडेच आहोत. हो ताई, ते प्राणी आहेत, आपण जिवंत माणूस आहे, समजदार आहे. हो दादा, मला माहिती आहे, हे पटतंय आपल्याला सगळ्यांना, हे पटतं की आपण जिवंत म्हणजे प्राण्यांना खातोय. पण आता लहानपणापासून आम्हाला ती सवयच लावली आहे, ती आता आम्ही सवय मोडूच शकत नाही ना, असं झालंय. आणि आता आम्ही पण आमच्या मुलांना सवय लागली, त्यांना तर पाहिजेच. आता सिंहाची मुलं असतात, शेवटी ते त्यांना आई वडिलांनी शिकवलेलं असतं ना, की शिकार करायची असते, शिकार शोधायची असते, मग त्याला खायचं असतं. हे आई वडिलांकडनंच तो शिकलाय. आम्ही पण तसंच शिकले. आमचे आई वडील पण त्यांच्या आई वडिलांकडनं शिकलेत. हे असं काय म्हणते, सायकल आहे, सायकल. मेरी स्वामी निसर्गाने दिलेली देणगी आहे, ते पत्ते आपण पाळलेच पाहिजे. म्हणजे मला कळलं नाही स्वामी. कोण म्हणे, मला वाटलं आधी खाऊन घ्या ताई. रमेश दादा म्हणतायत आधी खाऊन घ्या ताई. भगवान, म्हणजे क्या बोल. रमेश दादा कुठून आहात तुम्ही? स्वामी दादा म्हणताय खायचे ते खाल्लेच पाहिजे. येस, मग तेच म्हणते, म्हणजे याच्यात कोणाचा दोष नाहीये. जे आपल्याला पहिल्यापासूनच शिकवलंय तेच आपण करतोय. रमेश दादा म्हणतायत जामखेड. ओके, जामखेड वरून. वा वा वा, खूप खूप स्वागत आहे. प्लीज चॅनलला जॉईन व्हा सर्वांनी. रमेश दादा चॅनलला जॉईन नक्की व्हा, माझं लाईव्ह असतं रोज. प्लीज सर्वांनी पटापटा कमेंट करा.
आज मी बनवते पिठी आणि भात आणि बटाट्याची काप. स्वामी दादा म्हणते काकी फिश खाणं हे चुकीचं नाही, आपल्या शरीराला पाहिजे ते खाल्लंच पाहिजे. माझं पण तेच म्हणणं आहे की आता जी म्हणजे आता बघा, सापाला मुंगूस खाते, साप उंदीर खातोय, मुंगसाला अजून कोणी खाते, त्याला अजून कोणी खाते, त्याला अजून खाते. शेवटी ही एक साखळी बनवलेली आहे, त्यामुळे हे असं चालणारच. त्यामध्ये मला असं नाही म्हणायचंय की नॉनव्हेज खाणाऱ्यांना तुम्ही दोष द्या असं, कारण जे खातंय ते खातंय बाई. म्हणजे जर दोन बाजू आहेत, जर तुम्ही एखादा खातोय तर नाही खातोय तरी चांगली गोष्ट आहे, आणि एखादा खातोय तर ती पण चांगली गोष्ट आहे. त्यांच्या शरीराला ती नीड आहे म्हणून खातात. जर आमच्या घरात जर एखाद्याने जर म्हणजे आई वडिलांपासून पणजी पंजोबांपासून जर आम्ही एखादी म्हणजे गळ्यात माळ, आता तू जशी घालतलीस तशी तर तू आमच्याही गळ्यात असती, आणि आमच्या घरात आधीपासूनच जर कोण खात वगैरे नसतं तर आम्ही आतापर्यंत नाही खाल्लं असतं, है ना. शेवटी ते अगोदरपासूनच चालत आलेलं आहे. रमेश दादा म्हणते तुम्ही कुठून आहात? दादा, रमेश दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. संजय मोर दादा म्हणते झालं का जेवण? नमस्कार संजय दादा, कुठून आहात? जेवण चालू आहे, कोळदाची पिठी आणि राईस. काकी स्वामी इश्कवाला लव, हाय इश्कवाला लव, आज माझा मोबाईल फोडायचा नाही. ओके, आज माझा मोबाईल फोडायचा नाही. स्वामी दादा म्हणते काकी तुम्ही पण साप खा, मग तूच खा साप खा ना. कोण खाताय का यार? खाण्यासारखं आहे तेच खातोय ना, काय पण बोलतोस काय? आणि स्वामी माऊली, आता तू असं बोललास की काकी तुम्ही पण साप खा, मग तुझ्या गळ्यात एवढी माळ घातलेली आहे, काय फायदा त्याचा? एवढं म्हणजे असं विचित्र बोललास, मग त्याचा फायदा काय? मग ती माळ घालणं हे फक्त नाटकच आहे असं मी म्हणू शकते. माणूस फक्त माळ घालण्याने स्वच्छ बनत नाही किंवा पवित्र बनत नाही, त्याचे विचार पण पवित्र असायला पाहिजे, तर त्याचा उपयोग माळ घालणे वगैरे हे. समजलं का? हाय इश्कवाला लव. फुटलेल्या वस्तू पुन्हा फोडण्यात काय मजा? हो, लाईव्हला चाललाय ना तो, माझा मोबाईल फोडू नको बस. फुटलेल्या वस्तू, राजेंद्र दादा म्हणतात जय भीम ताई, कोणी काय खावा किंवा नाही खावं ज्याचा त्याचा प्रश्न आहे. बरोबर आहे दादा, राजेंद्र दादा बरोबर आहे. कोणी खावं किंवा नाही खावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार लोक खातात नाही खातात, त्यावर आपण नाही बोलू शकत कोणाच्या फूडवर. मग जे वेज आहेत ते जरा रोप झाडतात की अरे वा आम्ही तर प्राणी खात नाही. जर खाल्लं असतं तर मग काय बोलला असतं, है ना. राहुल दादा म्हणते कोकणची माणसं लय भारी स्वभाव आहे. थँक्यू राहुल दादा, थँक्यू सो मच. हाय इश्कवाला लव, सारखं सारखं हाय करायला काय हाय कायला करतय गो? म्हणजे काय?
तेजस दादा म्हणते हाय हाय तेजस, नमस्कार, स्वागत आहे. तेजस कसा आहेस तू? स्वागत आहे. स्वामी म्हणते काकी मी बोलणार होतो, तुम्ही खा मग. तिथे साप साप झालं काय? सॉरी काकी. नाही, मग आणि साप हा शब्द खूप वेगळा आहे. तुझे विचार असतील तसे, मला असं वाटतं. तेजस म्हणते माका विसरली नाही रे, तुका कसा विसरान? तूच हल्ली लाईव्ह येणार नाही माझ्या. तूच तर हल्ली लाईव्ह येतच नाही. अभिषेक उपाध्याय, हाय अभिषेक दादा, नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात अभिषेक दादा? हाय हाय हाय. इश्कवाला लो म्हणते हाय इश्कवाला, हाय इश्कवाला लो कशाला करतेस? हाय इश्कवाला लो. कोल्हापूर वरून, वा वा वा. कोल्हापूर वरून अजून एक दादा होते, अभिषेक दादा. हाय हाय हाय. पटापट कमेंट करा. आणि जेवायला या सर्वांनी, नाही तर म्हणाल ताईने जेवायलाच नाही बोलवलं. बरोबर ना? जेवायला पण नक्की या सर्वांनी. साताराचा कोण आहे का? होता एक दादा होते साताराचे, गेले आता ते वाटतं. अभिषेक दादा, गणेश जाधव म्हणतात नमस्कार गणेश दादा, तुम्ही साताऱ्याचे आहात का? खूप खूप स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. आणि कोणी साताऱ्याचा आहे का? दादा, साताऱ्याचे दादा आले आहेत, गणेश दादा. इश्कवाला म्हणते एक गाणं बोल. तुझसे मिलके ऐसे लगा, तुझसे मिलके, तुझसे मिलके ऐसा लगा, तुमसे मिलके अरमां हुए पूरे दिल के, ए मेरे जाने बहार, तेरी मेरी मेरी तेरी. एवढंच येतं मला. सनंदी म्हणतायत कोल्हापूर आम्ही तुमच्या जवळ, सांगलीकर. वा वा वा. स्वामी म्हणतोय चला काकी बाय, येतो नेक्स्ट टाइम. बाय काकी, बाय बाय, टेक केअर. गणेश दादा म्हणतात हो, स्वागत आहे गणेश दादा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. माझ्या लाईव्हला आहे साताऱ्याची लोक, पण आज आली नाहीये. तुम्हाला नक्की भेट होईल त्यांची जर लाईव्हला अजून पुन्हा आलात तर. हाय यशश्री. तेजस म्हणतो विसरली नाही तर गाव गाव सॉन्ग. गाव सॉन्ग कुठलं गाव सॉन्ग? गाव सांगू का असं म्हणतोयस का तेजस? ओके, मग मला सांग, मी तुझं जर गाव सांगितलं तर तुम्हाला काय मी मागेन ते देशील का? सांग, मागेन ते देशील का? ओके तेजस, मी तुला नाही विसरली, मला तुझं गाव पण माहिती आहे कुठे आहे ते. वा लवकर म्हणते. ओमकार दादा म्हणते हॅलो. हाय ओमकार दादा, नमस्कार, कसा आहेस तू? यशस्वी म्हणते काल नव्हतीस की काय? अगं नाही गो, काय सांगू, माझं ना हल्ली लाईव्हचं ना टायमिंगच असं फिसकटलंय ना की घ्यायलाच भेटत नाही. अगं परीक्षा आहे ना, त्यामुळे मला काही सुचतच नाही. इश्कवाला म्हणतोय काय आवाज हाय गो, वन्स मोर वन्स पिकॉक.
अजिबात नाही, एकदाच काय म्हणतात ती आकाशवाणी एकदाच होता, परत परत नाही. ओमकार म्हणतोय लाडाची ग प्रेमाची एकुलती एक बिस्किटाच्या खारी ग. लाडाची ग प्रेमाची ग एकुलती एक या बिस्किटाची खारी ग. उधारीच्या दुनियेची तू क्यूट सी राजकुमारी ग. रुसती ह्या काय ते आहे, मला लॅरिस येत नाही, लॅरिस येत नाहीये मला पुढचे. बिस्किटची घरी खारी. प्रथमेश पाटील, नमस्कार प्रथमेश दादा, कसे आहात तुम्ही? काय हो लाईव्हलाच येत नाही, बहिणीला विसरला वाटतं. माझी बहीण आली लाईव्हला रे, मी खुश झालो. काय तुम्ही लाईव्हला येत नाही आणि सांगते खुश झालो, येतच नाही लाईव्हला हल्ली. दवाखान्यात असतं काय? आय नो विसरली तू नाही. जर मी तुझं गावचं नाव सांगितलं तू तर माझे A to Z सगळे जे व्हिडिओ आहेत, लॉंग व्हिडिओ, त्याच्यावर प्रत्येकाला एक एक कमेंट करणार आणि लाईक करणार माझ्या चॅनलला जाऊन. डन, जर मी तुझं गाव सांगितलं तर. ओके तेजस. सनंदी म्हणतायत ओ तुम्ही होळीला येणार की नाही गावी कोकणात? नाही हो दादा, आमची होळी इकडच. ओके ओके असू देच. अगो चढवाची परीक्षा ना, ते का नाही टेन्शन, आपण माका लय टेन्शन येतं. ओंकार म्हणते आता मी हे लाईव्ह संपलं जेवलं की तिची 7 वाजेपर्यंत परत अभ्यास घेणार तिचा, कारण तिचा अभ्यास काही झाला नाहीये. मी काम करत असताना ती अभ्यास करत नाही, त्यामुळे बसून घेणार आता जेवण वगैरे झालं की. कारण मी असं सांगून कुठं करतात पुरा अभ्यास. हो ना, दवाखान्यात असतो मी, मला वेळ भेटत नाही, मला आज सुट्टी आहे. तुम्हाला तर सुट्टी स्वतःहून देता ना दादा. विजयराव म्हणताय श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई कशी आहात? जेवण झालं का ताई? विजय दादा श्री स्वामी समर्थ. आम्ही मस्त आहोत, आमची फॅमिली पण खूप छान आहे. तुमची फॅमिली कशी आहे? आणि जेवण करते, आज कुळदाची पिठी बनवली आहे आणि राईस आणि बटाट्याची काप. गणेश दादा म्हणताय गाव कोणतं ताई? सिंधुदुर्ग गाव आहे आमचं दादा. गोविंद दादा एक्सपायरी डेट भेटली का नाही? नाही हो, त्याच्यावर एक्सपायरी डेटच नाही. काय करतलंय आता, माका भेटणारच नाही त्याच्यावर. माका वाटलं की कोर्स संपात. यो कोर्स ना आयुष्यभरच असता, मगे माका कळला. ओंकार ताई एक कॅप्शन तयार केलोय, अर्ज करू काय? ओके ओके, कर कर कर. तेजस दादा म्हणताय डन. ओके, तर तेजस तुझं गाव आहे रत्नागिरी आणि लांजामध्ये राहतोस तू. प्रथमेश दादा म्हणताय तायडे मला आतुरतेने बोल, चालेल, माझ्या बहिणीसारखीच आहे. अरे तुला बोल. ओके प्रथमेश. मला बोलायला जमत नाही तसं. नक्की नक्की प्रथमेश दादा. कुशल दादा म्हणते ताई बर्फ दाखव. बर्फ बघायचं असेल ना तर माझ्या चॅनलवर जा, लॉंग व्हिडिओ टाकला आहे, तिथं तुला बर्फ दिसणार. मी माझा लॉंग व्हिडिओ टाकला आहे पत्नी टॉपला गेलेली त्याचा. जर कोणाला जर बर्फामध्ये आम्ही कशी मजा केली हे पाहायचं असेल तर नक्की जावा. विजय दादा म्हणते वाव दॅट्स माय फेवरेट वेन आय गो टू कुडाळ, देऊळ वाडा, कट्टा अँड हडी.
विजय दादा तुमची फेवरेट आहे का? पण तुम्ही कुठून आहात? कुडाळमधून आहात का? तुम्ही आता कुडाळला चाललायत का? देऊळवाडा, कुडाळला देऊळवाडा आहे का? माहिती नाही मला. विजय दादा खूप खूप स्वागत आहे. मी पण कुडाळचाच असोय. चॅनलला नक्की जॉईन व्हा. ओमकार दादा भावांनो आणि ताईंनो लाईक आणि सबस्क्राईब प्लीज. थँक्यू ओमकार दादा. ओमकार दादा माझे व्हिडिओ आहेत लॉंग व्हिडिओ सर्वांना शेअर कर, म्हणजे कोकणातले व्हिडिओ म्हणजे कल्चर कसं असतं ते नक्की दिसेल त्यांना. आणि जम्मूतले पण टुरिस्ट प्लेस दिसतील, म्हणजे तुझे मित्रमैत्रिणी जर येत असतील इकडे तर त्यांना मदत होईल. यशस्वीमध्ये प्रत्येकाच्या घरात कोकणात पिठी असता. होय मात्र गो, मी आपण घेऊन येलेलं एक पाकिट. ओंकार दादा म्हणताय की होईन हृदयाचं अक्कलकोट, ते तिथे येऊन बसतील तुझ्या संकटात, देतील तुझ्या साथ, आनंदात ते हसतील तू, फक्त विश्वास ठेव आणि मनापासून नाव घे, स्वामी सदैव पाठीशी असतील. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खरंच दादा खूप छान लिहिलंस, मस्त मस्त, खूप मस्त. खरंच स्वामींवर विश्वास ठेवला तर अशक्य गोष्टी शक्य होतात. प्रथमेश दादा म्हणतात तायडे आज लय दिवसातून आलीस लाईव्हला. नाही हो दादा मी येते, पण फेस लाईव्ह सध्या बंद होतं, म्हणजे मध्ये मध्ये घेत होती, तब्येत बरी नव्हती त्यामुळे. तेजस दादा हसतोय. ओ अब क्या करू मुझे सब. आता तू माझे सगळे लॉंग व्हिडिओ आहेत त्यांच्यावर कमेंट करायची, लाईक करायचं, ओके. आणि व्हिडिओ पूर्ण पाहूनच करायचं जर तू खरं असशील तर, बाकी सोड. यशश्रीचा मेसेज डिलीट कसं झाला? भाजलेलं बांगडो आणि पिठी, आ हा हा, नको नको, माझ्या तोंडात पाणी सुटतं. सुंदर बाग कुठे आहे? गोविंद दादा मध्ये. सुंदर बाग कुठली सुंदर बाग दादा? अमोल कोलसे म्हणतात हाय हाय अमोल दादा, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक करा. कसे आहात अमोल दादा, आणि तुम्ही कुठून आहात नक्की सांगा मला कमेंट करून. विजय दादा म्हणताय मालवण लास्ट बस स्टॉप विलेज नेम देऊळवाडा. आय एम अ साऊथ इंडियन अँड आय मोस्ट फेवरेट घावणे. वाव, साऊथ इंडियन आहात आणि तुम्ही देऊळवाड्याला राहता. भारी भारी, मालवण मध्ये. लय मस्त मस्त, खूप छान दादा. चॅनलला नक्की जॉईन व्हा. माझ्या मूवी येत आहे, मूवी नेम श्री स्वामी समर्थ चरित्र. श्री स्वामी समर्थांचा रोल करतोय नेक्स्ट मंथ मध्ये 8 मार्चला. हो का दादा? नाव काय? श्री स्वामी समर्थ. नक्की पाहीन मी, नक्की पाहीन. आणि जर तुम्ही माझ्या लाईव्हला या त्याच्या आधी 1-2 दिवस, म्हणजे मी सगळ्यांना पण सांगेन की स्वामी समर्थांचा पिक्चर तुम्ही काढलाय आणि तुम्ही रोल पण करताय. नक्की पाहीन. तुमचं नाव काय? विजयराव. ओमकार दादा म्हणतात येस येस. अमोल दादा म्हणते औरंगाबाद. संभाजीनगर म्हणायचे आहे का दादा तुम्हाला? औरंगाबाद आता जुनं झालंय ना, नाव नाही घेते आता, संभाजीनगर असं म्हणतात ना. गोविंद दादा म्हणते कोकणात आहे ना. सुंदरबाग कोकणात की पुण्याला आहे मलाच नाही माहिती. विजय, आय लिव्ह इन द ठाणे अँड आकाश नारायणकर, अंजली बाई डायरेक्टर. आकाश नारायणकर, तुमचं नाव आकाश नारायणकर आहे का? ठीक आहे ठीक आहे, आम्ही नक्की पाहू. यशस्वी म्हणते छान रिलीज झाला की बघतो आम्ही. हो येस येस, स्वामी समर्थांचा आम्ही नक्की बघू. खरंच खूप छान असेल. तुम्हाला बेस्ट ऑफ लक तुमच्या पिक्चरसाठी, मूवीसाठी. नक्की स्वामी समर्थांचा पिक्चर खूप छान होईल, लोकांना ते कळेल आणि अजूनही लोकांची भक्ती पुढे येईल. खूप छान. तेजस दादा म्हणतायत व्हाय मोस्ट ऑफ चष्मीस पीपल हॅव ॲस्टॉनिशिंग मेमरी. मग अशी एक राहुल दादा पण आलेले, तर ते म्हणतात की ताई मी तुमच्या लक्षात आहे. येस, माझं सगळं लक्षात असतं, फक्त किचन मध्ये काय ठेवलंय हे लक्षात नसतं माझ्या. किंवा आता मी कशासाठी किचन मध्ये गेलेले हे लक्षात नसतं. त्यामुळे तेजस बघ, तुला करावं लागतंय. ओके, बघणार हा मी तू कमेंट करतोयस की नाही. अजून आधार कार्डवर औरंगाबादच आहे ना, मला नाही माहिती. पटापटा कमेंट करा, सर्वांनी विसरला कमेंट करायला.
गिर मिर गिर मिर पावसाळा, करून करी लग्नाचा वारा, गेला सजना गेला निशाणा, तुला दिसला ना. Why don't you bless MPSC or UPSC? They really need people like you. केला असता रे, पण लहान पहिल्यापासून आम्हाला कोणी गायडन्सच नाही दिला. आता काय करणार ना. मला अभ्यास आवडतो यार, पण मला क्वेश्चन पण खूप पडतात. ते सॉल्व करायला आता मोबाईल तरी आहे. अगोदरच्या काळात मोबाईल पण नव्हता है ना. अगोदरच्या काळात मोबाईल पण नव्हता. अरे माझं कॅप्शन कसं डिलीट झालं? कुठे डिलीट झालं? आहे की आहे तुझं. निलेश दादा म्हणताय नमस्कार ताई. नमस्कार मंडळी, मजेत ना? हो निलेश दादा, स्वागत आहे तुझं. खूप खूप कोकणची प्रीती आहे या चॅनल मध्ये. कसा आहेस तू? तेजस म्हणते अपडेट करून बघा आधार कार्ड. आधार कार्ड अपडेट कशाला करायचं? अमोल दादा म्हणते कुकर मध्ये काय आहे भाजी? नाही, राईस आहे. राईस बनतोय आणि पिठी बनवली आहे आणि भात. नारायण दादा म्हणते आकाश नारायणकर मूवी डायरेक्टर आहे. त्यांचे स्वामीचे रील मिलियन जातात आणि त्यांची वाईफ अंजली बाई आहे. दोनांना कॅन्सर झाला होता. ओके ओके. आणि स्वामीचे कृपेने बरी झाली. ओके ओके. मग कळलं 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 कळलं. तो पिक्चर आलाय, येणार आहे का म्हणताय? तो पिक्चर आहे पण तो आधीच झालाय ना रिलीज. नाही, तो साऊथ मूवी केलेली ना त्यांनी. साऊथ मूवी ओमकार दादा अनेक टाकली होत, आणखी टाकली होती. मी थांबा, मी ऍक्टिव्हिटी मध्ये जाऊन बघते. नाही रे, मला दिसतच नाहीये. तेजस म्हणते सरळ सेवा ट्राय कर, 43 पर्यंत देता येते. हो का? करते मग, करते ट्राय करते मग. ट्राय करते. ते विजय दादा म्हणतात ते पिक्चर काढतात. ओके, ते पिक्चर काढतायत का? त्यांची स्टोरी मी खूप म्हणजे लय स्वामी समर्थांना खूप मानतात ना ते, लय खूप मानतात. अमोल दादा म्हणते जेवण बाकी आहे का? हा, राईस झाला. आता बटाट्याची कापं केली आहेत, ती झाली की मग मी जेवणार. यशश्री म्हणते हाय हाय. यशश्री, तुझ्याकडे काय आहे जेवायला? निलेश दादा म्हणतोय मी पण मजेत ताई, धन्यवाद. कसे चालले आहे सर्व? मस्त चाललंय निलेश दादा, खूप भारी, खूप मस्त चाललंय. तू सांग, तुझं कसं चाललंय? विजय दादा म्हणतायत आणि त्या मूवी मध्ये आहे स्वामीचा रोल मध्ये. ओके, तुम्ही आहात का? हे ना. खूप छान दादा, आम्ही नक्की पाहू. कधी म्हटलात तो? 4 मार्चला ना? त्याच्यानंतर आधार अपडेट केल्यावर छत्रपती संभाजीनगर येईल ना? ओके ओके, त्यांना सांगतोयस का? टाकलोय बघ. नाही रे, येतच नाही. नाही, तुझं ते कॅप्शन काय सांगतोस ते येतच नाही बघ. आमटी, डाळीची आमटी होती. वा वा वा. आणि कच्च्या कैरी नाही होती काय गो? बडा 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 बडा. आणि कैरे बिरे लागले काय गो यशश्री? कैरे बिरे लागले? वालवकर म्हणते, यशश्री म्हणते बाय. विजय
मी एव्हरी मंथ जातो अक्कलकोटला 3-4 वर्ष. बापरे, वा वा वा, खूप छान दादा. खरंच खरंच बरं वाटलं, काहीतरी स्वामी समर्थांचं लोकांसमोर येत आहे. आणि खरंच हे गोष्टी पाहायला मला खरंच खूप आवडेल. नक्की आम्ही येऊ, थिएटरमध्ये नक्की जाऊ. इतर तर आम्ही जम्मूला राहतो त्यामुळे थिएटरवर जात हे पिक्चर नाही लागत, पण आम्ही डाउनलोड वगैरे करून नक्की पाहू. अमोल दादा म्हणतायत केलंय दादा अपडेट आधार कार्ड. निलेश दादा म्हणतोय छान आहे न्यू चॅनल नेम, आवडले. थँक्यू थँक्यू दादा. थँक्यू निलेश दादा. तेजस दादा कैरीला टाइम है. येस, कैरीला टाइम आहे का? बाजारात येत असतील एवढ्यात. होय लागले, माकडांनी काय ठेवले नाही. मेल्या माकडांना भाजून ठेवूया. मी या गेल्या वर्षी इकडे ना कच्चे आंबे भेटायचे, ते ना मिठात घालून ठेवलेले आहे. त्याचे तुकडे तुकडे करून मस्त रवले. डायरेक्ट झाकण काढ की. मरा जागा रे माका. ओंकार बरं असा सांगतोस तो. विजय दादा म्हणतात युट्यूब वर येत आहे. ठीक आहे ठीक आहे, नक्की पाहीन दादा. विजय दादा 4 मार्चला एकदा तुम्ही माझ्या चॅनलला येऊन नक्की सांगा. म्हणजे ज्या दिवशी, आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी जरी लाईव्हला आलात ना, तरी मी नक्की सगळ्यांना सांगेन. म्हणजे तेवढी माणसं बघतील ते सगळं लाईव्ह. कधी बोलला? 4 मार्च ना. फुलारी आहे आता. ओके, म्हणजे मोहर आलाय का? बाय यशश्री, बाय बाय. प्रथमेश दादा म्हणते माझ्या बहिणीचा वाढदिवस कधी आहे तुझा? माझा वाढदिवस, माझा वाढदिवस मी नाही सांगत. माझा वाढदिवस नको ना विचारू. लहानपणापासून माझा वाढदिवस कधी कोणी केलाच नाही, त्यामुळे मला वाढदिवसाचं काही एवढं वाटत नाही. अमोल दादा म्हणतात बाय बाय. बाय अमोल दादा, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज चॅनलला जॉईन होऊनच जावा, जेणेकरून पुढच्या लाईव्हला पण याल. विजय दादा म्हणते फ्यू मंथ बॅक गोन टू चिपळूण सावर्डा करोडा धीरवान. हे चिपळूणला आहे का? खारोडा. ओके ओके विजय दादा. विजय दादा म्हणताय 8 मार्च लंच मूवी. ओके, नक्की पाहू आम्ही. 19 नंबरला लाईक डन. थँक्यू विश प्रथमेश दादा. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जन्मावर. तेजस दादा म्हणतोय, विजय दादा म्हणताय कोकणला कुठे राहता? कोकणात सिंधुदुर्गात राहतो, पण आम्ही आता सध्या राहतोय जम्मूला. गाव आमचा सिंधुदुर्ग. तेजस म्हणतोय 199 ची तू नाव. येस मी. तुला कसं माहिती रे बाबा? कुठे बघितलंस? याला बघितलंस ना फेसबुकला वगैरे जाऊन. निलेश दादा म्हणते या वर्षी आपण चॅनलची मंडळी मिळून साजरा करूया ताई तुझा बर्थडे लाईव्ह वर मस्त पैकी. हो का? चालेल चालेल. माझं लग्न झाल्यापासून मिस्टर माझा बर्थडे करतात, नाहीतर त्याच्या आधी कधी नाही झालेला. मिस्टर मात्र करतात माझा बर्थडे. ओमकार दादा म्हणतात हाय हाय ओमकार, जेवलास का तू? तेजस दादा मग बर्थडे का सांगत नाहीयेस? सांगते मी बर्थडे. ओके, 29 ऑगस्ट. 29 ऑगस्ट माझा बर्थडे आहे. नीलम ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीतिया या चॅनल मध्ये. हाय ताई, जेवण झालं का? हो जेवण बनवलंय, जेवायचं आहे आता. मी मस्त आहे नीलम ताई, तुम्ही कशा आहात? तेजस दादा म्हणते तूच सांगितलं होतंस लाईव्हला, विसरली हे तरी. सांगितलेलं का? तुझ्या लक्षात आहे बरं. ताई गावात संकासूर आला का? संकासूर
अ, संकासूर तर ह्याच्यामध्ये येतो ना, काय ते नाटकामध्ये दशावतारी नाटकामध्ये. देवखेळ ही एक वेब सिरीज चालते वाटतं G5 वर. विजय दादा म्हणतायत ॲडव्हान्स हॅपी बर्थडे टू यू. ओके, थँक्यू. अजून किती महिने आहेत? तू विसरलीस हे महत्वाचं. ओके, मी माझ्याबद्दल लक्षात नाही ठेवत. तेजस नीलमताई म्हणते मी पण मस्त ताई. नीलमताई जेवलात का? यशस्वी म्हणते उद्या लाईव्ह येणार का? हो, उद्या विचार करावा लागेल. बघू, कारण अभ्यास आहे ना, सध्या एक्झाम चालू आहे, त्यामुळे मला लाईव्हचं सुचत नाहीये. आमची आमची परी आहे ना, ती अभ्यासच करत नाही. ती बघते माझ्याकडे, बघते. चल जा मग अभ्यास करून दाखव. नीलमताई म्हणतायत हो ताई जेवले की. ओके, आज काय होतं नीलमताई स्पेशल? ओमकार दादा ताई तुझ्या बर्थडेच्या अगोदर लाईव्हला स्कॅनर शो कर, मग आम्ही कॉन्ट्रीब्युशन कडून गिफ्ट देऊ. नको रे बाबा, असं काही नको मला, खरंच नको. नाही बाई, काय करताय लोक तुम्ही. निलेश दादा म्हणते 29 ऑगस्ट 2026 सॅटरडे येत आहे, मस्तच फुल धमाल करू. सर्वांनी वेळ काढून ठेवा 29 ऑगस्टला. नक्की लाईव्ह घेऊ आपण. ओके, कोण आले बघ? पप्पा इले. मी म्यूटच नाही काढला आणि कमेंट वाचते सगळ्यांच्या. स्वागत आहे नीलमताई, इट्स ओके वगैरे म्हणतात. विजयराव संकासूर होईलच्या आधी येतो. कोकणचे सगळे लोक पूजा करतात. तोच राक्षस भारी जरी असला तरी लोकांचा अवतार होता. ओके, नीलमताई म्हणते आज चिकन. ताई तू काय बनवलंस? आज मी पिठी भात आणि बटाट्याची कापा. त्याच्याच म्हणते पण तुझं मस्त आहे. यू डोंट लुक लाईक 32. ओ माय गॉड, खरं सांगतो का तू? मी 32 ची दिसत नाही. ओमकार दादा म्हणते आपलं पॅटर्न वेगळा आहे. ओ माय गॉड. मिस्टर इलो, यस मिस्टर इले आमचे. ओमकार दादा म्हणते आवाज गेला. ओ माय गॉड. तेजस म्हणते साऊंड. अंबादास कदम आवाज म्यूट झालेला, साऊंड गेला. निलेश दादा नीलमताई मी मुंबईचा, अनम्यूट. सॉरी, काढलं मी अनम्यूट आता. नीलमताई म्हणते मी मुंबईला राहते. निलेश दादा हसतोय. निलेश दादा म्हणते अनम्यूट मध्ये पण लाईव्ह मस्त वाटतं. तर थँक्यू मंडळी, सर्वांना खूप खूप स्वागत आहे. तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता मी लाईव्ह संपवते, जेवायची वेळ झाली. मिस्टर पण आले आहेत. प्लीज वेलकम माय होम इन मुंबई ठाणे. सांबर राईस अँड पापड साऊथ स्टाईल. वाव, इडली सांबर चटणी खूप मला पण आवडतं. नक्की विजय दादा नक्की येऊ आम्ही तुमच्याकडे. तेजस संदे खरं ग, मोर लाईक
मोर लाईक 26. ओके, थँक्यू. बघेन मी आरशात परत जाऊन. ओमकार दादा म्हणते, निलेश दादा हाय. सदाशिव दादा नमस्कार. हाय लविंग कोकणची प्रीती, नाईस लुकिंग यू आय लाईक युअर नॅचरल ब्युटी. थँक्यू. ओमकार दादा कुठे गायब आहात? निलेश दादा म्हणते हो ताई, घ्या जेवून, भेटू पुन्हा. ओके, प्लीज सर्वांनी लाईक करा. सर्वांनी सदाशिव दादा नक्की लाईक करा चॅनलला. आणि थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. आता लाईव्ह संपवते, मिस्टर आले, जेवायला वाढवायचं आहे. ओमकार कसं आहेस यार? ओके, चला बाय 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 बाय. आणि माझा सदाशिव दादा, निलेश दादा, ओमकार दादा, विजय दादा माझे पण लाईव्हवर सॉरी माझ्या चॅनलवर नक्की जाऊन मला एक कमेंट करून ठेवा नक्की. आणि माझ्या लॉंग व्हिडिओ पण आहेत, ते सर्वांनी पहा. आणि आय एम 22 बट पीपल से 26 27. ओ माय गॉड. सो नक्कीच आपण पुढच्या लाईव्हला भेटू उद्या. बाय बाय. आणि माझा लॉंग व्हिडिओ नक्की पहा आणि प्रतिसाद द्या की कसे व्हिडिओ आहेत. काही सुधारणा करायची असेल तर विजय दादा तुम्ही नक्की द्या, कारण तुम्ही एक आर्टिस्ट आहात, तुम्ही मला नक्की सजेशन करू शकता. बाय बाय, टेक केअर.